माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सविस्तर उत्तर सभागृहामध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये आपण जो निर्णय सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केला त्याप्रमाणे जिरायत क्षेत्राला 13,600 आणि बागायत क्षेत्राला 27,000 रुपये हेक्टरी मदत ही देण्याची घोषणा सभागृहामध्ये झाली. विदर्भामध्ये अधिवेशन होतं आहे आणि महत्त्वाचं कापूस सोयाबीनसारखी पिकं ही विदर्भात आहेत आणि महाराष्ट्राच्या इतरही भागामध्ये आहेत. तर 27,000 रुपये हेक्टरी मदत आणि त्याचं मदतीची मर्यादा ही 3 हेक्टर क्षेत्रापर्यंत देण्याचा निर्णय आज सभागृहामध्ये या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केला. आणि या संपूर्ण अवकाळी आवेळी पावसाच्या नैसर्गिक पावसाच्या नुकसानीमुळं अंदाजे 2,000 कोटी रुपयांची मदत ही शेतकऱ्यांना या ठिकाणी आजच्या घोषणेमुळं महाराष्ट्रातल्या मिळणार आहे. त्याचबरोबर जो पीक विम्याचा विषय होता त्या पीक विम्याचा अग्रिम जो विमा कंपन्या देण्याला याच्यापूर्वी टाळाटाळ करत होत्या किंवा त्याच्यामध्ये थोडासा हात आकडता घेत होत्या, तर आत्तापर्यंत जवळपास 2,500 कोटी रुपये हे अग्रिमचे पीक विम्याच्या नुकसान भरपाईची मदत ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकारच्या प्रयत्नामुळं मिळालेली आहे. आत्तापर्यंत एवढ्या मोठ्या रकमेचा अग्रिम हा यापूर्वी कधीच पीक नुकसानीचा शेतकऱ्याला मिळालेला नव्हता. मी मगाशी जे आपल्याला सांगितलं 2,000 कोटी रुपये अवकाळी पावसाच्या मदतीच्या नुकसानीसाठी सरकार या ठिकाणी आजच्या घोषणेमुळं मिळालेले आहेत, त्यातल्या 14 शेतकऱ्यांना आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केल्या त्यांच्या खात्यावरती ते DBT मार्फत पैसे जमा झाले आणि पहिल्या दिवशी या 14 शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये म्हणजे नुसती घोषणा करून थांबणारं हे सरकार नाही तर घोषणा करून 2 तास झालेत आत्ता आम्ही माहिती घेतली तर त्या 14 शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा झालेले आहेत. त्यामुळं जे बोलणार ते करून दाखवणार आणि जे करणार आहे तेवढंच बोलणार ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारची कामाची पद्धत आहे. शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार पहिल्या दिवशीपासून उभं राहिलेलं आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात जे सविस्तर उत्तर दिलं ते रिपीट करणार नाही, परंतु माननीय शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या आणि माननीय दादांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यापासून जवळपास 44,287 कोटी रुपयांची विक्रमी मदत वेगवेगळ्या माध्यमातून या 1.5-2 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ह्या सरकारनं केलेली आहे. एवढी मोठ्या रकमेची मदत आजपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कधी मिळालेली नव्हती. त्यामुळं जी मंडळी केवळ शेतकऱ्यांच्याबद्दल पोकळ अवसान आणून बोलत होती याच्या अगोदर त्यांना प्रत्यक्ष कृतीतनं आणि शेतकऱ्याला भरघोस आर्थिक मदत देऊन या सरकारनं आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत हे या आजच्या घोषणेतनं दाखवून दिलेलं आहे.